मी आज तुम्हाला ओल्या नारळाच्या गव्हाच्या पिठाच्या करंज्या तळलेल्या दाखवणार आहे, तळून. तर हे दोन हे पेले आहेत ना, हे मी 2 पेले पीठ घेतलं आहे. आता हे पिठामध्ये काय करायचं आपण, हे जरा गव्हाचं पीठ आहे हो, 2 कप घेतले गव्हाचं पीठ. हां, आणि आता हे पीठ ना पहिला मी भिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी इथे 2 चमचे मी हे बघा तूप गरम केलं आहे. हां, हे तूप मी घालणार आहे आणि चांगलं ह्याला लावून घेणार आहे. आधी थोडंसं मीठ घालते, चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे चांगलं कडकडीत केलं तूप घालणार आहे, कारण त्या जरा खुसखुशीत व्हायला पाहिजेत ना त्याच्यासाठी. तर आता हेच गरम असल्यामुळे आपण चमच्याने ते आपण सगळ्या पिठाला लावून घेऊया आणि नंतर साध्या थंड पाण्यातच आपण हे पीठ भिजवायचं आहे. तर आता संपूर्ण ह्या पिठाला आपण हे तूप लावून घ्यायचं. पीठ थोडंसं म्हणजे तळल्यानंतर खसखशीत व्हायला पाहिजे ना, म्हणून तेल घातलं तरी चालतं. हां, मी आहे म्हणून तूप घातलं आहे बघा. चांगल्या सगळ्या पिठाला आपण हे तूप लावून घ्यायचं आहे आणि थंड पाण्यात नंतर मळायचं आहे. आणि मळल्यानंतर थोड्या वेळाने आपण हे सारण झालं की लगेच आपण ह्याच्या पुऱ्याला लाटायच्या आणि करंज्या करायच्या आहेत. हा नारळी पौर्णिमेला सुद्धा करतात काय काय लोक. म्हणजे आपलं मोहन चांगलं लागलं ह्याला. आता मी पाणी थोडं थोडं घालून हे पीठ आहे ते भिजून घेते. हे बघा चांगलं आपण पीठ मळून घेतलं आहे. हे आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. काय काय लोक मैद्याच्या पिठाच्या पण करतात, पण मैदा जरा पचायला कठीण, त्यामुळे मी गव्हाच्या दाखवते. गणपतीला सुद्धा एक दिवस नैवेद्य म्हणून करायला हरकत नाही त्या. आता हे पीठ मळून झालं आहे, हे मी पीठ आता बाजूला ठेवते. आता करंज्या करण्यासाठी सारण हवं ना, तर हे सारण मी ह्या पेल्याने दीड वाटी हे सारण, हे खोबरं आहे, ओलं खोबरं किसून घेतलं आहे. आणि दीडाच्या निम्मी म्हणजे पाऊण वाटी हे गूळ आहे. गूळ तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये घालायला हा सुकामेवा घेतला आहे, काजूचे तुकडे घेतले आहेत आणि मनुका घेतले आहेत. तर आता मी हेच सारण तयार करते, म्हणजे आपण मोदकाचं कसं सारण करतो त्याच पद्धतीने आपण सारण करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ही कढई ठेवून जरा गरम करून घेते. थोडंसं आपण कढईला चिकटू नये म्हणून 1 चमचा तूप घातलं आहे. गूळ आणि खोबरं असं एकत्र करायचं आणि हेच आपण मोदकाला करतो त्या पद्धतीनेच आपण हे चून तयार करून घ्यायचं आहे. मोदकांना करतो, पातोळ्यांना करतो त्या पद्धतीने चांगलं हे शिजून गूळ वितळून चांगलं सुकेपर्यंत आपण हे चांगलं सारण परतून घ्यायचं आहे. आणि काही लगेच संपतात, त्यामुळे काही जास्त त्याला हे करण्याची गरज नाही आहे. गॅस कमी ठेवून आपण आता हे गूळ संपूर्ण विरघळून घ्यायचं आहे. बघा सगळं गूळ आता खोबरं आणि गूळ एकजीव झालेलं आहे. आता मी हे ड्रायफ्रूट्स घेतले ना, मनुका आणि काजूगर ते घालते आणि थोडीशी वेलची चवीला चांगला स्वाद यायला हवा पाहिजे म्हणून. तुम्ही वाटल्यास काय करा, खसखस टाकतात असेल तर तो टाकायला खसखस हरकत नाही. नंतर चारोळीची पण टाकली तरी चालेल. तर हेच आपल्या स्वादासाठी आपण वेलची पावडर टाकली आणि चांगलं आता हे परतून घ्यायचं आणि गॅस बंद करून नंतर 5-10 मिनिटांनी थंड जरा पुरण थोडं थंड व्हायला द्यायचं. आणि नंतर लगेच पुऱ्या लाटणार, दाखवतो तुम्हाला पुऱ्या लाटून त्याच्या करंज्या करायच्या आणि त्या लगेच आपण ह्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. पीठ मळून घेतलं आहे. आता काय केलं होतं, हे आपण पुऱ्यांना कसं लाटतो तसं जरा मोठा गोळा घेतला आहे आणि ह्याच्या पुऱ्यात जरा मोठी लाटून घेते चपात जरा सगळ्या बाजूने सारखी अशी. आणि नंतर त्याच्या आपण पुऱ्या कशा करतो ना तशा पद्धतीने मी वाटीच्या साहाय्याने
हे पटकन होईल जरा त्याच्यासाठी. जास्त जाड नाही ठेवायचं तर मऊ होईल म्हणून. तर पुऱ्यांसारखे आपण पातळ जरा ही चपाती लाटून घेऊया. असं वाटीने आपण या पुऱ्या करून घ्यायच्या. छोट्या छोट्या लाटत राहायला नको ना म्हणून. बघा अशा हवी तर नंतर वरती नंतर लाटणी फिरवायची नंतर मग, कारण आपल्याला करंजी करायची याची ना म्हणून. इकडे बघा मी हे करता करता इकडे ना कढई तापत ठेवली आहे. त्यात तेल तापत ठेवते म्हणजे दोन्ही कामं एकदम होतील. तर अशी आपण ही पातळ करायची. हां माझ्याकडे लहान वाटी आहे त्यामुळे लहान झाली ती. आता हे बघा आपण जे सारण तयार केलं होतं ना, खोबरं गूळ आणि ड्राय, हे आतमध्ये घालायचं. सेम करंज्या कशा आपण करतो पिठाच्या वगैरे तशाच ह्या नारळाच्या करंज्या. मोदक पण बनवतात. हो मोदकसुद्धा बनवतात असे पिठाचे. हे गव्हाचं पीठ चिकट असल्यामुळे हे चिकट, त्याला वेगळं काही काय लावण्याची गरज नाही आहे. हे बघा अशा मी 4 करून घेते. आता चिरणं असेल तर चिरण्याने कट करायचं, चिरणं नसेल तर ह्या पद्धतीने आपण हा जो फोक आहे त्याने बघा अशा प्रकारे आपली पहिली करंजी तयार झाली आहे. आता मी आणखीन अशा 4 करून घेते तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा तेल तापलं आहे, जास्त पण कडकडीत करायचं नाही तर त्या काळ्या होतील ना म्हणून. बघा कमी गॅस ठेवूनच ह्या आपण चांगल्या भाजून घ्यायचे आहेत. आपण दिवाळीला करंज्या करतो नाही का सारण घालून, आम्ही आमच्याकडे कोकणात चण्याच्या पिठाचं सारण घालून करतात, काय काय लोक रवा घालून करतात. तशा प्रकारे हे बघायला आपल्याला तसंच याला फोडला असे फोडी उचलल्या आहेत चांगल्या. तर अशा चांगल्या तांबूस होईपर्यंत चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या गॅस कमी ठेवून. बघा त्या कापल्या असताना तर चिरण्याने चांगल्या आणखी त्याला आकार आला असता. माझ्याकडे चिरणं नाही आहे इथे, त्याच्यामुळे मी अशा फोकडे त्याला दिलं होतं. आता हे परतलेल्या वरती चांगले अशा फोड आलेले आहेत. त्याने काय होतं चांगल्या म्हणजे हे आपण जो पीठ भिजवलं ना ते चांगलं भिजलं आहे त्याच्यामुळे हे असं आलं आहे बघा. आणि अशा चांगल्या अलगद अशा त्या कमी आचेवर चांगल्या परतून घ्यायच्या. काय लोक ना गव्हाचे मोदक पण करतात तळून, मैद्याचे पण तळून मोदक करतात. मैद्याचे उकडून मोदक ज्या ठिकाणी काय ठिकाणी वाटतं मला ते मैद्याचे ना उकडून मोदक करतात, ते पण छान लागतात. ज्वारीच्या पिठाचे मोदक करतात, वेगवेगळे प्रकार आहेत. आमच्याकडे कोकणात तांदळाच्या पिठाचेच मोदक किंवा आता हल्ली रव्याचे मोदक करतो आम्ही. हे बघा किती सुंदर भाजले. अगदी हळू कमी गॅस करून चांगले हे परतून भाजून घ्यायच्या अशा. आणि चांगलं ह्याला चिरण्याने चिरले असतं ना तर चांगला आकार आला असता. तर अशा प्रकारे करंज्या आपण नारळी पौर्णिमेसाठी म्हणून आपण ह्या करंज्या अशा करू शकतो. आम्ही पूर्वी करायचो अशा करंज्या तळून, छान लागतात त्या. तर मित्रांनो अगदी झटपट होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या करंज्या आईने करून दाखवलेल्या आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे त्या नक्की करून बघा. ते कशा झाल्या ह्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.